नमस्कार मित्रांनो, मी माझ्या अपकमिंग स्मार्टफोनच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की आपल्याला जानेवारीमध्ये Xiaomiकडनं मी नोट 10 हा स्मार्टफोन इंडियामध्ये बघायला भेटू शकतो। जो मी नोट 10 आपल्याला इंडियामध्ये मी A4 किंवा जो Xiaomiचा जो मेन नाव आहे स्मार्टफोनचं मी नोट 10 जे ग्लोबली लॉन्च झालेलं आणि चायनामध्ये लॉन्च झालेलं त्याच नावासोबत आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटू शकतो। तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेल देणार आहे ह्या नवीन येणाऱ्या Xiaomiच्या मी नोट 10 बद्दलची। जर तुम्हाला जाणून घ्यायचं Xiaomiच्या मी नोट 10 मध्ये आपल्याला काय काय फीचर्स बघायला भेटतील, हा स्मार्टफोन इंडियामध्ये कधी लॉन्च होईल, याची प्राइसिंग काय असेल, पूर्ण डिटेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे। व मी तुम्हाला हेही सांगणार आहे की तुम्ही हा स्मार्टफोन का घेतला पाहिजे व का नाही घेतला पाहिजे। जर तुम्हाला सर्व जाणून घ्यायचं तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। माझं नाव आहे प्रथमेश जाधव, तुम्ही पाहत आहात टेक्निकल शिष्य। मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती व मला पहिल्यांदाच बघत असाल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण टेक्निकल शिष्या जो चॅनल आहे तुम्हाला दररोज नवीन मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतात। या व्हिडिओजद्वारे तुम्हाला टेकबद्दलची प्रत्येक माहिती मराठीतून दिली जाते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार मित्रांनो, जसं आपण प्रत्येक स्मार्टफोनचे कॅमेरा स्पेसिफिकेशन्स आधी बघतो व नंतर लास्टला त्याचे प्रोज अँड कॉन्स बघतो, तसंच आपण ह्या स्मार्टफोनचंही करूया। तर आपल्याला ह्याच्यामध्ये बॅकला पेंटा कॅमेराज बघायला भेटतात, म्हणजेच 5 कॅमेरा या स्मार्टफोनमध्ये आपल्याला बॅकला बघायला भेटतात। या स्मार्टफोनची वन ऑफ द मेन हायलाईट आहे, आपल्याला बॅकला 5 कॅमेरा बघायला भेटतात। त्यातला आपला जो मेन कॅमेरा आहे तो आपल्याला 108 मेगापिक्सलचा बघायला भेटतो, 12 मेगापिक्सलचा आणि 5 मेगापिक्सलचे आपल्याला 2 टेलिफोटो कॅमेरा बघायला भेटतात। परत आपल्याला याच्यात अजून एक 20 मेगापिक्सलचा अल्ट्रावाइड कॅमेरा बघायला भेटतो, 2 मेगापिक्सलचा मॅक्रो कॅमेरा बघायला भेटतो। असा बॅकला आपल्याला यांनी पेंटा कॅमेराज प्रोव्हाइड केले जे तुमच्या फोटोग्राफीमध्ये थोडीशी एनहान्समेंट वाढेल व तुमची स्मार्टफोन फोटोग्राफी आहे ती एकदम नेक्स्ट लेवलला जाईल। या 5 कॅमेराने प्रत्येक कॅमेराचं काम हे एकदम स्पेसिफिक आहे आणि आपल्याला ह्या टेलिफोटोसाठी 2 कॅमेराज बघायला भेटतात डेडिकेटेड। तर आपल्याला बॅकला एकदम भारी कॅमेरा एकदम फुल कॅमेरा पॅक सेटअप बघायला भेटतो। आपण जर फ्रंट कॅमेरा बघितला आहे स्मार्टफोनचा तर आपल्याला फ्रंटला 32 मेगापिक्सलची सेल्फी बघायला भेटते, ज्यातून तुम्ही 1080p 30 FPS आणि 60 FPS करू शकता व 4K 30 FPS पर्यंत शूटिंग करू शकतात। बॅकला आपल्याला 720p 960 FPS स्लो मोशन, परत 1080p 30-60 FPS आणि 4K 30 FPS पर्यंत त्याचा सपोर्ट बघायला भेटतो। तर अशा आपल्याला स्मार्टफोनचे कॅमेरा स्पेसिफिकेशन्स बघायला भेटतात, जे या स्मार्टफोनची एक मेन हायलाईट आहे। या स्मार्टफोनमध्ये आपल्याला एक ऑक्टा-कोर प्रोसेसर बघायला भेटतो, म्हणजेच Qualcomm Snapdragon 730G हा आपल्याला 730G हा प्रोसेसर आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला भेटतो। जेव्हा हा स्मार्टफोन चायनामध्ये लॉन्च झालेला तेव्हा Qualcomm Snapdragon 730G प्रोसेसरसोबत लॉन्च झालेला। इंडियामध्ये असं एक्सपेक्टेड आहे की आपल्याला ह्याच प्रोसेसरसोबत हा स्मार्टफोन बघायला भेटावा। कदाचित आपल्याला जर या स्मार्टफोनची जी प्राइसिंग आहे ती हाय बघायला भेटली, म्हणजेच 30,000च्या वरती बघायला भेटली, तर हा स्मार्टफोन कन्फर्म Qualcomm Snapdragon 730G सोबत येईल। जर कमी प्राइसिंगमध्ये असेल तर कदाचित आपल्याला कंपनी 730G प्रोव्हाइड करू शकते, हे काही सांगता येत नाही, पण जास्त चान्सेस आपल्याला या स्मार्टफोनमध्ये Qualcomm Snapdragon 730G प्रोसेसर बघायला भेटेल, जो एक केपेबल प्रोसेसर याच्या प्राइस सेगमेंटनुसार व आपल्याला याच्यामध्ये खूप सारे गेम्स हाय सेटिंग्सवरती खेळू शकतात आणि एक चांगला प्रोसेसर आहे या प्राइस सेगमेंटनी। आणि मित्रांनो, आपण जर या स्मार्टफोनची डिझाईन बघितली तर आपल्याला एकदम प्रीमियम डिझाईन बघायला भेटते। बॅकला आपल्याला ग्लास बॅक बघायला भेटतं पेंटा कॅमेराच्या सोबत, जे बॅकला ग्लास फिनिश दिली आपल्याला ती 3 कलर्समध्ये बघायला भेटते, ब्लॅक, व्हाईट आणि ब्ल्यूइश ग्रीन। हा जो ब्ल्यूइश ग्रीन कलर आहे तो आपल्याला जो Redmi Note 8 Proमध्ये बघायला भेटला तोच कलरची डिझाईन आपल्याला बॅकला बघायला भेटते। पण हे जे आपल्याला बॅकला त्यांनी कलर्स प्रोव्हाइड केले ते एक सॉलिड कलर्स नाही आहेत। जर आपण हा स्मार्टफोन नेट जवळने बघितला तर आपल्याला ह्याच्यामध्ये मिरर फिनिश बघायला भेटते स्मार्टफोनमध्ये। जर तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत असले स्मार्टफोनचे तर आपल्याला याच्यात एक मिरर फिनिश बघायला भेटते कलर्समध्ये, जी आपल्या स्मार्टफोनला एक प्रीमियम आणि टॉप क्लास लुक देते। एवढ्या प्राइस सेगमेंटनुसार आपल्याला एवढे भारी ग्लास बॅक बघायला भेटते। हे Xiaomi त्यांच्या स्मार्टफोनमध्ये थोडासा चेंज केला, पहिले फक्त ते मेटलवाले स्मार्टफोन याच्यामध्ये नंतर त्यांनी ग्लास बॅकवरती शिफ्ट केलं, आता जसे ग्लास बॅकवरती शिफ्ट केले ते नेहमी प्रोग्रेस करत चालले। तर आपल्याला मी नोट 10मध्ये एवढी भारी ग्लास बॅक बघायला भेटते। तर या स्मार्टफोनची बॅटरी आणि चार्जिंग बघितली तर आपल्याला ह्याच्यात बॅटरी खूप मोठी बघायला भेटते। आपल्या ह्याच्यात 5260 mAhची मोठी बॅटरी बघायला भेटते, तुमच्या स्मार्टफोनला एक चांगला बॅकअप देईल व या बॅटरीला चार्ज करण्यासाठी आपल्याला तेवढाच फास्ट चार्जरही बघायला भेटतो। ह्याच्यात आपल्याला Xiaomiचा 30 वॅटचा फास्ट चार्जर बघायला भेटतो, जो तुमचा स्मार्टफोन आहे तो 58% 30 मिनिटामध्ये व 100% 65 मिनिट्समध्ये तुमचा स्मार्टफोन चार्ज करतो। म्हणजे 1 तास 5 मिनिटात तुमची 5260 mAhची जी बॅटरी आहे तुम्हाला फुल चार्ज बघायला भेटेल। फक्त 1 तासात ही स्मार्टफोनची जी बॅटरी आहे ती तुम्हाला फुल चार्ज होईल या 30 वॅटच्या चार्जरसोबत। आणि आपल्याला जो 30 वॅटचा चार्जर हा आपल्याला बॉक्समध्येच बघायला भेटतो, बाकीच्या फोनसारखं आपल्याला बाहेरनं विकत नाही घ्यायला लागणार। चायनामध्ये जेव्हा लॉन्च झालेलं तर आपल्याला बॉक्समध्येच बघायला भेटलेला, तर प्रोबॅबली आपल्याला इंडियामध्ये बॉक्समध्येच बघायला भेटेल हा जो 30 वॅटचा चार्जर आहे तो।
जर आपण सेन्सर बघितले या स्मार्टफोनचे तर आपल्याला याच्यात सगळे सेन्सर प्रोव्हाइड केले. इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनरच्या सोबत आपल्याला सगळे सेन्सर बघायला भेटते. जे Xiaomiचं आयर ब्लास्टर आहे त्या आयर ब्लास्टरही आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला भेटतं. आणि बिल्ड क्वालिटीचा प्रश्न राहिला तर आपल्या याच्यातही चांगली बिल्ड क्वालिटी बघायला भेटते जशी बाकीच्या Xiaomiच्या स्मार्टफोन्समध्ये असते. आपल्याला याच्यातही बॅक आणि फ्रंटला गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन बघायला भेटतं. याच्यातही आपल्याला IPS सर्टिफिकेशन बघायला भेटतं. त्यांची P2I कोटिंग येते त्याचं IPS सर्टिफिकेशन बघायला भेटतं. या स्मार्टफोनची एक चांगली बिल्ड क्वालिटी आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो आता आपण या स्मार्टफोनची फिजिकल ओव्हरव्ह्यू बघितलं तर आपल्याला फ्रंटला एक 6.47 इंचचा सुपर ॲमोलेड डिस्प्ले बघायला भेटतो. अर्थातच आपल्याला याच्यात सुपर ॲमोलेड डिस्प्ले प्रोव्हाइड केला ज्या अर्थी आपल्याला याच्यात इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर बघायला भेटतो. तर नक्कीच आपल्याला याच्यात ॲमोलेड डिस्प्ले बघायला भेटतो. मग फ्रंटला आपल्याला खूप कमी बेजल्स बघायला भेटतात. एक डॉट नॉच बघायला भेटते. ज्या डॉट नॉचमध्ये आपल्याला 32 मेगापिक्सेलचा कॅमेरा प्रोव्हाइड केला. फोनच्या बॉटमला आपल्याला 3.5 mm ऑडिओ जॅक बघायला भेटतं. USB Type-C बघायला भेटतं. मायक्रोफोन प्रोव्हाइड केले व स्पीकर्स बघायला भेटतात. फ्रंटच्या फोनच्या टॉपला आपल्याला आयर ब्लास्टर बघायला भेटतं. एक सेकंडरी मायक्रोफोन बघायला भेटतो नॉईज कॅन्सलेशनसाठी. फोनच्या राईट हँड साईडला आपल्याला पॉवर लॉक अनलॉक बटन बघायला भेटतं. वॉल्यूम लॉकर बघायला भेटतं. म्हणजे सिम स्लॉट आहे ते आपल्याला बघायला भेटतं. सिम स्लॉट आपल्याला एक हायब्रिड सिम स्लॉट बघायला भेटतं. म्हणजे तुम्ही याच्यात फक्त एक सिम कार्ड आणि एक मेमरी कार्ड टाकू शकतात. आपण जर फोनचं OS बघितलं आणि सॉफ्टवेअर बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये Android 10 आउट ऑफ द बॉक्स बघायला भेटतं MIUI 11 सोबत. या स्मार्टफोनचे तर आपण एवढे स्पेसिफिकेशन बघितले. आता आपण जाणून घेऊ याचे प्रोज आणि कॉन्स. तर मित्रांनो आता आपण या स्मार्टफोनचे प्रोज आणि कॉन्स बघितले तर आपल्याला एक तर फुल फीचर पॅक स्मार्टफोन बघायला भेटतो. खूप सारे प्रोज बघायला भेटतात. पण काय काय कॉन्सही आहेत या स्मार्टफोनमध्ये. जर आपण प्रोज बघितले तर आपल्याला बॅकला 108 मेगापिक्सेलचा कॅमेरा बघायला भेटतो. एकदम ग्रेडियंट फिनिश बघायला भेटते. Android 10 बघायला भेटतं. Qualcomm Snapdragon 730G प्रोसेसर बघायला भेटते. जर आपण या स्मार्टफोनचे कॉन्स बघितले तर आपल्याला याच्यात चार्जिंगही चांगले 30 वॅटची प्रोव्हाइड केली. फक्त Xiaomiने जो चार्जर आहे तो आपल्याला बॉक्समध्ये प्रोव्हाइड केला पाहिजे. दर टायमाला Xiaomi त्यांचे जे चार्जर असते ते चायनामध्ये फक्त बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते. आत्ताच आपल्याला Redmi Note 8 प्रोमध्ये इनबॉक्स चार्जर बघायला भेटले. नाही त्याच्या आधीचे जे स्मार्टफोन्स होते ते आपल्याला बाहेरनं सेपरेटली चार्जर बाय करायला लागायचं. तर हा एक कॉन आहे स्मार्टफोनचा. जर आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला भेटलं चार्जर इनबॉक्स तर चांगलं आहे. आणि जरा स्मार्टफोनची जी प्राईस आहे ती आपल्याला 40,000च्या वरती बघायला भेटलं. त्याच्यात Qualcomm Snapdragon 730G असलं तर ते एक चुकीची गोष्ट ठरत. कारण आपल्याला आता हा वर्ष संपता 2020मध्ये आपल्याला खूप स्मार्टफोन्स बघायला भेटतील. 855 प्रोसेसरवाले स्मार्टफोन आपल्याला 40च्या आत बघायला भेटतात. 30-32 तर आपल्याला 855 बघायला भेटतात. तर आपल्याला 730G प्रोसेसरसोबत हा स्मार्टफोन 40,000त बघायला भेटला. जास्त सेल्स होणार नाही या स्मार्टफोनचे. पण Xiaomi हा स्मार्टफोन कदाचित 25 ते 30पर्यंत लॉन्च करेल. जर इंडियामध्ये लॉन्च करणार असेल तर आपल्याला 25 ते 30मध्ये जर 730G प्रोसेसर बघायला भेटला, 108 मेगापिक्सेलचा कॅमेरा बघायला भेटला, एवढे सगळे फीचर्स बघायला भेटले तर नक्कीच एक चांगला स्मार्टफोन ठरेल. अजून एक याच्यात आपल्याला कॉन बघायला भेटतं ते म्हणजे आपल्याला बॅकला याच्यात 4K 60 FPS सपोर्ट नाही बघायला भेटत. यांचा जो आधीचा Redmi K30 Pro स्मार्टफोन होता, K20 Pro हा स्मार्टफोन होता, त्यामध्ये आपल्याला बॅकला 4K 60 FPS पर्यंतचा सपोर्ट दिलेला कंपनीने. पण तो Mi Note 10 स्मार्टफोन याच्यात आपल्याला फक्त 4K 30 FPS पर्यंतचा सपोर्ट बघायला भेटतो. परत आपल्याला जे आता बाकीचे त्या कॉम्पिटिशन्समधले डिव्हाइस जसं का Realme X2, X2 Pro त्यांच्यामध्ये आपल्याला व्हिडिओ ब्लरचा फीचर बघायला भेटतो. म्हणजेच तुम्हाला माहिती असेल व्हिडिओ बॅकग्राऊंड ब्लरचा आपल्याला फीचर बघायला भेटतो. पण तसं काही या स्मार्टफोनमध्ये आपल्याला सांगितलं गेलं नाही. कदाचित फ्युचरमध्ये आपल्याला कंपनी प्रोव्हाइड करू शकते OS OT अपडेटद्वारे. जो हा फीचर आहे व्हिडिओ बॅकग्राऊंड ब्लरचा तो आपल्याला या स्मार्टफोनमध्ये आत्ता तर बघायला नाही भेटत. कदाचित फ्युचरमध्ये कंपनी अपडेटद्वारे प्रोव्हाइड करू शकते. तर मित्रांनो आता प्रश्न राहिला ते म्हणजे तुम्ही हा स्मार्टफोन घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे. व घेतला पाहिजे तर का घेतला पाहिजे व का नाही घेतला पाहिजे. हा स्मार्टफोन जर आपल्याला 25 ते 30मध्ये बघायला भेटला, ह्या जेवढे पण मी तुम्हाला स्पेसिफिकेशन्स या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत ह्या स्पेक्सवरती आपल्याला हा स्मार्टफोन 25 ते 30,000च्या मध्ये बघायला भेटला. हा नक्कीच एक चांगला फ्लॅगशिप लेवल डिव्हाइस ठरेल याच्या प्राईस सेगमेंटनुसार. व एवढे सारे फुल फीचर बघायला भेटतात. पेंटा कॅमेराज बघायला भेटतात. 108 मेगापिक्सेलचा कॅमेरा बघायला भेटतो. हा एक नक्कीच चांगला स्मार्टफोन ठरेल जर 25 ते 30मध्ये आला. तर हा स्मार्टफोन इंडियामध्ये आपल्याला 40,000च्या वरती बघायला भेटला तर ह्याची सेल एवढी होणार नाही. तो काही लोक विकत घेतील. पण आपल्याला 40च्या वरती फक्त 730G प्रोसेसर प्रोव्हाइड करत असतील तर एक चांगला स्मार्टफोन नाही आहे. जर आपल्याला भेटला 25 ते 30मध्ये इंडियामध्ये आणि Xiaomi जर करणार असेल इंडियामध्ये लॉन्च तर नक्कीच आपल्याला 25 ते 30मध्ये बघायला भेटेल. कारण त्यांचे जे कॉम्पिटिशन्समध्ये डिव्हाइस आहेत आपल्याला त्याच प्राईस सेगमेंटमध्ये ते डिव्हाइस बघायला भेटतात. तर त्यांना टक्कर देण्यासाठी हा जो Xiaomiचा Mi Note 10 स्मार्टफोन आहे तो आपल्याला 25 ते 30मध्ये बघायला भेटू शकतो. तर तुम्ही विचार करताय 30,000पर्यंतचा स्मार्टफोन घेण्याचा आणि आता नवीन वर्ष आलं तुम्हाला एक नवीन स्मार्टफोन घ्यायचा आहे
चांगले फीचर्स पाहिजे, ते फ्लॅगशिप लेवल स्मार्टफोन घ्यायचा आहे तर तुम्ही हा जो Xiaomiचा Mi Note 10 स्मार्टफोन आहे याच्यासाठी तुम्ही वेट करू शकता। हा स्मार्टफोन आपल्याला आता एक्सपेक्टेड जानेवारीच्या मिडला बघायला भेटू शकतो इंडियामध्ये। या स्मार्टफोनची जशी मी प्राइसिंग बोललो ते 30,000च्या आतच आपल्याला बघायला भेटेल। तर 40,000च्या वरती स्मार्टफोन हा इंडियामध्ये लॉन्च नाही करणार कंपनी। त्यांना माहिती आहे जर एवढ्या प्राइस सेगमेंटमध्ये हा स्मार्टफोन लॉन्च केला तर जास्त सेल्स होणार नाही, तर आपल्याला स्मार्टफोन 25 ते 30मध्येच बघायला भेटू शकतो इंडियामध्ये। तर तुमचं बजेट आहे व तुम्ही विचार करता एक फ्लॅगशिप लेवल डिव्हाइस घेण्याचा तर हा तुमच्यासाठी एक बेस्ट चॉईस ठरेल Xiaomiचा Mi Note 10 स्मार्टफोन। तर मित्रांनो या व्हिडिओमधनं तुम्हाला समजलं असेल या Xiaomiच्या Mi Note 10 बद्दलचे सर्व स्पेसिफिकेशन, सर्व डिटेल, हा स्मार्टफोन तुम्ही घेतला पाहिजे की का नाही घेतला पाहिजे। हा स्मार्टफोन जसं मी बोललो आपल्याला जानेवारीच्या मिडमध्ये बघायला भेटू शकतो। जसा हा स्मार्टफोन आपल्याला बघायला भेटेल माझ्या सोशल मीडियाच्या हँडल्सवरती तुम्ही विचारू शकता, मी तुम्हाला लिंक तिथे प्रोव्हाइड करून देईल। व या स्मार्टफोनचे पूर्ण डिटेल तुम्हाला जर आवडले असेल त्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व तुम्ही हे कमेंट करून सांगू शकता आपल्याला 2020मध्ये तुम्ही कुठला स्मार्टफोन बाय करणार आहात। तो एक फ्लॅगशिप लेवल स्मार्टफोन आहे का मिड रेंजचा स्मार्टफोन आहे। हा कदाचित आमचा लास्ट व्हिडिओ असेल, आपल्याला उद्या आणि परवा दुसरे व्हिडिओज बघायला भेटेल। तर आमच्या उद्याचा जो व्हिडिओ आहे आमचा त्यामध्ये चॅनलचा एक प्रोमो येईल। आम्ही चॅनलमध्ये जसं मी बोललो जानेवारीपासून काय काय अपडेट्स करणार आहे तर तुम्हाला एक नवीन प्रोमो बघायला भेटेल, तर त्याचे डिटेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल। म्हणजे ट्यूसडेला चॅनलचा एक प्रोमो येईल 30 सेकंदाचा किंवा 1 मिनिटाचा प्रोमो, त्यामध्ये काय काय डिटेल्स असतील या चॅनलबद्दलच्या। मग आपल्याला बुधवारी एक नवीन व्हिडिओ बघायला भेटेल, 8-10 मिनिटाचा तो व्हिडिओ असेल। त्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल केली आहे की हा जो आमचा चॅनल आहे टेक्निकल शिक्षा हा मी मराठीतनंच का बनवला, ते सर्व गोष्टी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल। तर त्या व्हिडिओसाठी वेट करा तुम्ही, तर व्हिडिओ बुधवारी अपलोड होईल व उद्या आम्ही कुठलाही व्हिडिओ टाकणार नाही आहे, फक्त चॅनलचा एक प्रोमो येऊन जाईल। त्याचा काही टायमिंग फिक्स नाही, तो प्रोमो तुम्हाला संध्याकाळी 8लाही बघायला भेटू शकतो मग दुपारी 1-2 वाजताही बघायला भेटू शकतो। तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबायला विसरू नका। जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल आहे ते तुम्हाला दररोज नवीन मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतील। व या जानेवारी 2020साठी व येणाऱ्या नवीन वर्षासाठी आम्ही खूप काही प्लॅन केल्यात गोष्टी, तर तुम्हाला हळूहळू बघायला भेटतील, चॅनलमध्ये अपडेट्स बघायला भेटतीलच। तर जसं मी बोललो उद्याचा आमचा एक चॅनलचा प्रोमो असेल व परवाच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया रात्री 8 वाजता। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जी बेल आयकॉन आहे ती तुम्ही प्रेस करून ऑलवरती क्लिक करून ठेवा, ज्या कारणाने जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्ही सर्वात पहिले बघू शकता। व हा जो टेक्निकल शिष्य चॅनल आहे आपल्याला सोशल मीडियावरती पेजेस बघायला भेटतील, जसं मी आधी बोललो ते पेजेस फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती बघायला भेटतील। दोन्हीकडे आमचं नाव टेक्निकल शिष्य हेच आहे, तिथून तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता। त्या पेजेसची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथे जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता। तर तुम्हाला नेहमी काही कंटेंट बघायला भेटेल, पर्सनल कंटेंट बघायला भेटेल, काही गोष्टी जे यूट्यूबवरती अपलोड नाही करता येत रेग्युलर, ते आम्ही तिकडे अपलोड करत असतो। तिथे नेहमी आम्ही ॲक्टिव्ह असतो, तिथे जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता। जर तुम्हाला आमच्याशी पर्सनली इंटरॅक्ट करायचं आहे, काही प्रश्न विचारायचे तर ते तुम्ही तिथे जाऊन करू शकता। आणि जो आमचा नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे तो थर्सडेचा व्हिडिओ असेल, तर तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती पाहिजे तर तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही नक्कीच त्या टॉपिकवरती तो व्हिडिओ बनवून आणू। तर स्टे ट्यून्ड राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका। आपण भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नंतर रात्री 8 वाजता। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।